तुला हे लग्न मान्य आहे ना? हो, म्हणजे काय? मीच नाही का सांगितलं होतं दादाला मला रोहनशी लग्न करायचंय म्हणून? मग तू अशी का वागतेस? ठीक आहे, काय चाललंय? 100 वर्ष आयुष्य आहे तुला. अरे हो, पण काय चाललंय काय सगळं? तुझ्या लग्नाचं. अरे आर्याने हे लग्नाला होकार दिलाय, परवा आम्ही तुझा साखरपुडा सुद्धा ठरवलाय. आर्याने लग्नाला होकार दिला आणि परवा साखरपुडा पण आहे. म्हणजे काय आज करायचा होता? काही काळजी करू नका, आर्याने जेव्हा होकार दिला तेव्हा मी तिथेच होते. आम्ही कोणीही काही विषय काढलेला नसताना तिने स्वतःहून होकार दिलाय. पण हे खरंय ना? म्हणजे मला कसलीच जबरदस्ती करायची नाहीये. झालं बघत. अरे तिची बहीण सांगते ना आर्या हो म्हणाली म्हणून. त्या स्वीटीकडून आपण सगळं खरं काय ते काढून घेतो. त्या आर्याला ते सांगायला तिला भाग पाडणार, पण तो विश्वमोहन त्याने जे काय हिप्नोटाईज केलं ना त्या स्वीटीला, की आपणच तोंड घ्यायची पडतो. तरी मी तुम्हाला आधीच सांगत होतो, त्याच्या नादी लागू नका. मी कशाला त्रास करून घेत आहे? ए तू बोलू नको मध्ये, तुला काही माहिती नाहीये. हा टॉवेल ना रोज काळा होतो, हिला धुवावा लागतो तो रोज सकाळी. सांग सांग त्याला काय झालं होतं ते. नको नको ते लग्न, नको ते नको नको लग्न, तुम्ही लग्न नको ते नको. असेल तो विश्वमोहन धनवान, पण त्याच्या शक्तीलाही काही मर्यादा आहेत. त्याची कमजोर बाजू आपण शोधून काढूया. काही होणार नाहीये, मी खरंच बोलतोय. पण खरं बोलणाऱ्या माणसालाच घाबरट म्हणतात आता. तू काळ फसेल मला माहिती आहे, आणि तुलाही आता माझं खरं बोलणं आवडत नाहीये. पण तू काळ फसेल. अजय यांना आत घेऊन जा. किती पैसे? अगं ए नीला, हे काय चाललंय? बारा. अगं नीला उठ. हा नीला उठ. ठीक आहे कापूस, माझे पैसे कुठे गेले? पैसे पैसे होते ना आता. अगं काय स्वप्न बघतेस का काय तू? ही बाग एका मुलीला नेऊन द्यायची आत्ता. सर पण म्हणजे कुणाला तिचं नाव वगैरे काही? त्याच्याशी तुला काही देणं घेणं नाहीये. तुझं काम एवढंच आहे, ही बॅग नेऊन तिला द्यायची. मला असं वाटतं की तुमचं काहीतरी चुकतंय. म्हणजे? नाही म्हणजे तुम्ही हे लग्न तुमच्या मर्जी विरुद्ध करताय. हो, तुम्हाला लहानपणापासून बघतोय. तुम्ही नेहमी आनंदी असता, हसत असता, पण आता तसं नाही. उद्या लग्न होणार तुमचं, तुम्ही खुश नाही. ज्या व्यक्तीवर मी प्रेम केलं त्याने मला फसवलं. मला नाही वाटत अर्जुन असं काही करेल. अहो ज्या माणसानं तुमचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली, अहो घरात इथं दादा समोर आल्यानंतर दादानं धू धू धुतला, तोंडात एक शब्द काढला, तू तुमच्याशी धोका कसा करेल? मी काही शिकला सवरलेला नाही, पण अनुभवानं काही गोष्टी ध्यानात आल्यात माझ्या. कधी कधी ना आपण जे बघतो ना खोटं बी असू शकत. ते म्हणतात ना दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत. माझी एकच इच्छा, तुम्ही कुणाच्या बोलण्यानं फसून तुमच्या मर्जीविरुद्ध वागू नका. तुमच्या डोळ्यात पाणी बघितलं की मला लई वाईट वाटत. माझं देवाकडे एकच मागणं आहे, ते जगात जे म्हणून काही सुख असेल ना ते तुमच्या पदरात पडू दे. अहो मन दुःखी असलं ना माणूस कधीच सुखी होत नाही, एवढंच सांगायचं होतं.